खय रे शाळेत सकाळी सकाळी शाळा आज सकाळची शाळा चालू झाली नंदन मुंबई का अजून तर नमस्कार मित्रांनो थांबा पिशी ठेवते आणि बोलते मी होय बघ बाबू आणायचे हां त्याचा फोन लागत नाही हो तर नमस्कार मित्रांनो शुभ सकाळ तर सकाळचे 7 वाजलेत आणि आता खाली घाण्यार जाऊचा शेंग घेऊन आमच्या नारिंगऱ्याच्या चक्कीवर शेंग लावूच्या आणि तेल काढूचा शेंग लावू तर शेंग घेऊन जाते आता सकाळीच 3 पिशे आणून झाले अजून आणूचे 4-5 तर पिशे घेऊन येते आधी पटकन नंतर बोलतोय तुमच्याशी वाईट थांबा तर मित्रांनो पिशे आणून झाले आणि रिक्षावाल्याची वाट बघतोय तो अजून खय रवलोच आणि तुमच्याकडे काय पाऊस पाणी असलो हा की ना इलो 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 तर तुमच्याकडे पाऊस वगैरे लागता की नाही आमच्याकडे अजून काय एकदा लागलो तेवढंच अजून काय वाळा होऊर येत नाही अप्पा चलो काही ठेवलंय मी थोडे रेव तसं हे का पाठव ती रिक्षा आमची नाही आहे महेशची आहे त्या रिक्षावाला अजून येऊ वेळा त्यामुळे थांबाय जरा अजून इलोच नाही या बाकी काय म्हणतास तर मित्रांनो जो आमचं नवीन चॅनल आहे मालवणी रायता त्याका सबस्क्राईब करा नवीनचा त्या चॅनलवर तुमका आमचे रेसिपी वगैरे फक्त रेसिपी आहेत त्या चॅनलवर बाकी काय नाही आहे त्याच्यावर तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ऑल बटन दाबा तर आता आज तुम्ही बघणार आहात की आपण तेलाच्या घाण्यावर जातो तेल लावू शेंग लावूच्या तर बघूया आमच्यात नारिंगऱ्यातल्या तेलाचं घाणं हे वाटेत माझे 20 रुपये पडलेत काय भाऊ पडले काहीतरी कॅमेरा काढताना 20 रुपये जा बघ वाटे शोधित जा गावतले ते 7चे टाईम दिलेले 8 वाजता इलेलो बरोबर 8च्या टाईम काय तू तर मित्रांनो आता पिशे भरून घेत आहे नंतरच दाखवतो तुम्हाला 7 झाले नाही हो इथं मी माहिती आहे ना तुका गो दळा ना ती पुढे गी रे पायाखाली तर ती दळण नाही तर की चालेल बघूया आधी ती लावून देत लावल्याच्या नंतर ठरवूया काय अजून कशात काय नाही ते काय हो अजून नाही कशात ए बाबा घेतलं त्याचा तू काय दर असत ना तर बघूया चला चल आमका काय लावण्याचे पैसे मिळाले तरी बरं चला वचनला घेतला चला नाही तर परत चला ना दळणा आधी दळणा नाही तर शेंगात लाई देऊ शेंगात भुतूर टाकूया भेंडीत हो 8 वाजता येऊ सांगलेले पुरी
अगोदरच जेवण झोप टिकता. हो माका सकाळीच सांगलेले मरणच केलंच नाही मग बाकी शेंग काय माहिती नाही, पण ते उभे आहेत म्हणून म्हणताय. ते काय घेऊन गेलेत माका माहित नाही. बॉल बघा, हे गेट लागायचो नाही ना. चालू केलंय ना रे सकाळी. त्या नाही तुझा चक्की नाही चालू करू का? मी मला अडकले तू. हॅलो. तर नमस्कार मित्रांनो. तर आत्ता मी घाण्यावर इलोय आणि गर्दी नाही आहे, एकच नंबर आहे पुढे. तर ही आमची चक्की भंडारवाड्यात आहे नारिंगऱ्याच्या, दैबाव पुलाच्या जरा पुढे. तर बघूया शेंग कशी लावतात ते. आतमध्ये तुमचा आवाज येणार नाही माझा. तर मित्रांनो इथे फक्त शेंगाच नाही लावत, तर दळण भात वगैरे आणि मसाल्याची पण गिरणा, तर मसालो पण लावतात. सकाळी सकाळी जरा घामाघूम झाला, कारण एकटंच होतं. पिशे वगैरे उतरूचे होते, घराकडनं आणूचे होते. त्यामुळे कारण पप्पांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाला, त्यामुळे त्यांना काय काम वगैरे सांगत नाही आम्ही जास्त काय आता. त्यामुळे त्यांना आराम दिलेलो. तर आता येत थोड्या वेळानं वर्षा येत. आता बघूया किती वेळ लागतात. जास्त गर्दी नाही त्यामुळे होत लवकर होईल. तर काही जण म्हणतात की काय बाबलो तो घराकडचा सगळा दाखवित, काहीतरी बाहेरचं पण दाखवा असते. मला बरेच जण सांगतात, पण मी माझी शेतीची कामं असल्या कारणाने मला जाऊ बाहेर वगैरे मिळत नाही. मी ज्यावेळी जात आहे त्यावेळी मी व्हिडिओ दाखवत असते, तुमचा दाखवण्याचा प्रयत्न चालू असता. तर मेन काय आमचं मालवणी माणूस जो काय करता, गावात राहून काय करता ह्या आमका दाखवता. आणि त्याचबरोबर तुमचा बाकीचा सगळा दाखवणार. तो मालवणी माणूस काय कसा काय करत असता ह्या सगळा दाखवण्याचा प्रयत्न चालू आमचं. म्हणजे जो कोकणातला मालवणी माणूस आहे तो काय करत असता गावी रवान. तर ह्या सगळ्या आमच्या चॅनलच्या तुमका कलर्स ऑफ कोकण या चॅनलच्या माध्यमातून सगळा दिसणारा. तर तुम्ही म्हणशाल काय हो काय घराकडचा सगळा शेतीतला दाखवित असता, या दाखवित असता. तसं मला सांगा, मी ज्यावेळी बाहेर असते विनू वगैरे येतात तेव्हा आम्ही सगळा दाखवत असतो. तर प्लीज असं म्हणा नको की फक्त ह्या आपल्या तकडचा दाखवता, असं काय कोणी म्हणा नको, गैरसमज करून घेऊ नका. तर सगळा दाखवतो प्रयत्न चाललेलो आहे. तर मका शेती करून तुमका सगळं या दाखवूचा. तर चला बघूया आता शेंग लावून घेऊया. चालू आहे. तर मित्रांनो ही बघा शेंग टाकलेली आहे आणि आता पेरणी सुरुवात होईल. बघा आता पेंड कशी येतं मी बघा, आणि खाली तेल येतात. तर मित्रांनो बघा पावसाने जोर केलाय, वापस लागायला लागलो. आता 2-4 दिवस भरपूर तापवता
आणि आज जोरच केला ना. तर मित्रांनो, ह्या गाण्यावर शेंगाचं तेल, खोबरेल तेल, परत तिळाचा तेल, ही तेलं सगळी लागतं या गाण्यावर. आणि सूर्यफूलसुद्धा शेंगात मिक्स करून लावतो, कारण खोबऱ्याचा तेल लावून झाला आमचा मागच्या ह्याच्यात. तर आता चला 2 पिशवे रवलेत ते लावूया आणि मग घरी जाऊया. तर विनू उद्या येताच, विनू आणि पूनम. तर आता मजा आमची टाईमपास तुमका पुला. तर मी एकटंच असते त्यामुळे बोलाच कोण नसतं. बडबड माझी मुंबईत गेली आहे पुणग्या. तर पुणग्या आणि नंदनीलो तर बडबड आमची चालूच राहणार. असेच गजाले ऐकत राहा. आता माझा आवाज तुमका कमी येतात त्यामुळे मशीन चालू आहे त्यामुळे आवाज कमी येतात. वर्षा या बघा पहिल्यांदाच इला. तर मित्रांनो, लावून झाले शेंगे आणि आता घरात चाललो. तर बघितलास व्हिडिओ कसा आवडला तो नक्की सांगा. शेंगाचं तेल हे बघा लावून झालं. आणि पेंट 4 पिशवे. तर व्हिडिओ कसा आवडला तो नक्की कमेंट करून जरूर कळवा. आणि रिक्षावाल्याची वाट बघता येता कधी तो. सकाळच्या रिक्षावाल्याने टकवलं आहे, दुसरीकडे गेलो. तर आता बघूया, दुसरी सांगितलं. तर तोपर्यंत वाईज जरा असं जाम भूक लागली तर जाम. आणि पाऊस पण आता गेलो, तोपर्यंत म्हटला घरात जाऊ होईल तर बरा होईल. तर चला